नमस्कार भैरसिक हो. आपण भूतटकी या कथेचा पहिला भाग पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये किंवा चॅनलमध्ये जाऊन तुम्ही या कथेचा पहिला भाग बघू शकता. तर आज आपण दुसऱ्या भागाला सुरुवात करीत आहोत. पहिल्या भागात आपण पाहिलं होतं की गणेश कशा प्रकारे त्या वडाच्या झाडाच्या मुळांमध्ये त्या प्रेतात्म्यासोबत अडकून राहतो आणि तो प्रेतात्मा त्याला मदत मागतो. गणेश त्याला विचारतो, नक्की तुला सोडवू तरी कसं? तर तो प्रेतात्मा विहिरीकडे बोट दाखवतो. गणेश पुढे सांगू लागतो, मी वहीतला शेवटचा मंत्र उच्चारला, धूपबत्ती विहिरीत टाकली. काही क्षणातच एक भयानक वारा सुटला. झाडांच्या पानांचा कडकडाट झाला. मुलाचं शरीर धुक्यासारखं विरघळायला लागलं. त्याच्या चेहऱ्यावर एक शांत हास्य आलं. तो मोठ्याने कुजबुजला, धन्यवाद. आणि एका क्षणात तो अदृश्य झाला. मी सुटकेचा श्वास टाकला, पण तेवढ्याच जमिनीतून एक प्रचंड मोठा गडगडाट माझ्या कानी पडला. झाडाच्या मुळांनी अचानक माझ्या पायांना वेढलं होतं. मी मोठ्याने किंचाळलो, वाचवा मला, कोणी आहे का? मुळं मला विहिरीत ओढू लागली. माझ्या डोळ्यांसमोर सर्वत्र अंधार दाटू लागला. शेवटचं जे मला ऐकू आलं होतं ते होतं, आता तू माझा आहेस. मुळं मला घट्ट धरून विहिरीच्या काळोखात ओढू लागली. श्वास घोटला जात होता. डोळ्यांसमोर फक्त पांढरट धुकं आणि अंधार पसरला होता. मी हातपाय झगडवले, पण काहीही उपयोग झाला नाही. अचानक विहिरीच्या तळाशी माझं शरीर आपटल्यासारखं झालं. मी डोळे उघडले. सामान्य विहिरीसारखं काहीच नव्हतं. ते जगच वेगळं होतं. जमीन काळसर, हवेत दाट धुकं आणि चोही बाजूला माणसांचे कुजबुजण्यासारखे आवाज. इथे ये, इथे ये, तू आता आमचा आहेस, कुठेही पळू नकोस. माझ्या अंगावर सरसरून काटे उभे राहिले. मला जाणवलं मी एका भूतांच्या कैदखान्यात आलो होतो. त्या धुक्यातून हळूहळू सावल्या पुढे सरकू लागल्या. माणसांच्या आकृत्या, पण चेहऱ्याशिवाय. त्या हळूहळू मला वेढू लागल्या. मी थरथरतच काही मंत्र आठवायचा प्रयत्न केला, पण आवाज दाबला जाऊ लागला. तेवढ्यात कोणीतरी हात माझ्या खांद्यावर ठेवला. मी झटक्यात दचकून मागे वळालो. तोच लहान मुलगा, पण आता त्याचा चेहरा पूर्णपणे शांत होता. तो हळूवार म्हणाला, तू मला सोडवलंयस म्हणून मीही तुझी मदत करायला आलोय. पण ह्या सावल्या काही तुला सोडणार नाहीत. तुला सत्य जाणून घ्यावंच लागेल. तो माझा हात धरून मला पुढे घेऊन गेला. सावल्या मोठ्याने किंचाळत हळुवारपणे मागे सरकल्या. त्या मुलाने मला एका जुन्या दगडी दालनात नेलं. तिथे एक भलं मोठं झाड कोरलेलं होतं. त्याच्या मुळाखाली रक्तासारख्या रेघोट्या होत्या. आता तो मुलगा म्हणाला, हे झाड फक्त झाड नाही, हे एका काळ्या साधकाने शेकडो वर्षांपूर्वी लावलं होतं. त्याने इथे बलिदान दिलं होतं, तेही लहान मुलांचं. माझा मृत्यूही त्या बलिदानाचा भाग होता, म्हणून माझा आत्मा अडकला आहे. आता मी थरथरलो. मी कसं बसं विचारलं, मग अजून किती आत्मे अडकले आहेत? त्यावर तो शांतपणे म्हणाला, जितक्या सावल्या तू पाहिल्यात तेवढे, आणि अजूनही काही लोक इथे अडकत आहेत. माझ्या डोक्यात विचारांची गर्दी झाली. जर हे झाड शापित असेल तर फक्त एका मुलाचा आत्मा मुक्त करून काही होणार नाही. मी त्याला विचारलं, सगळ्यांना सोडवायचं असेल तर काय करावं लागेल? मुलाने भिंतींवर कोरलेलं चिन्ह दाखवलं. ते त्रिकोणाच्या आकाराचं होतं, मध्ये लाल डोळ्यांसारखं. तो म्हणाला, हे चिन्ह नष्ट केलं तर शाप सुटेल, पण झाडाचा आत्मा तुला जिवंत सोडणार नाही. तेवढ्यात जोरदार आवाज झाला. संपूर्ण दालन हलू लागलं. सावल्या पुन्हा हळूहळू जवळ येऊ लागल्या. पण मी मात्र निर्धार केला. जवळ पडलेला दगड उचलला आणि त्या चिन्हांवर जोरात आदळला. क्षणात कानठळ्या बसवणारा मोठा आवाज झाला. दालनाच्या भिंतींवर रक्ताचे थेंब उडाले. सावल्या मोठ्याने किंचाळू लागल्या आणि अचानक दालनाच्या मध्यभागातून एक प्रचंड मोठी आकृती बाहेर आली. काळं धोकं, लाल डोळे, तिचे हात लांबट मुळांसारखे. ती मोठ्याने म्हणाली,
माझ्या कैद्यांना सोडवशील? तुला मी जिवंत ठेवणार नाही. मी धडधडत्या हृदयाने मंत्र ओरडायला लागलो. तो आत्मा माझ्याकडे झेपावला. त्याच्या स्पर्शाने माझं शरीर जळत होतं. पण मी शेवटचा जोर लावून दगड पुन्हा चिन्हावर फेकला. क्षणात प्रचंड मोठा स्फोट झाला. त्या दालनाचं छत तुटून पडलं. सावल्या एक एक करून धुरासारख्या हवेत विरघळल्या. तो मुलगा माझ्याकडे हसत म्हणाला, तू आम्हाला सोडवलंस, आमचं दुःख संपवलंस, पण तुझ्यासाठी अजून नाही. इतकं बोलून तोही धुक्यासारखा विरून गेला. मी श्वास रोखून अंधारात पडून होतो. मग हळूहळू डोळ्यांसमोर प्रकाश आला. जेव्हा मी शुद्धीवर आलो तेव्हा मी गावाबाहेर झाडाखाली पडलेलो होतो. सकाळचा उजेड पसरला होता. काही गावकरी माझ्या भोवती जमले होते. मामा धावतच आला, गणेश, जिवंत आहेस? कुठं गेला होतास? मी थकलेल्या आवाजात सगळं काही सांगितलं. गावकरी थरथर कापले. पण आम्ही झाडाकडे पाहिलं तर त्याची सगळी मुळं कोरडी पडलेली होती. जणू काही ते झाड मरून गेलं होतं. त्या दिवसानंतर गावकऱ्यांची भीती संपली. कुणालाही विचित्र आवाज ऐकू आले नाहीत. सावल्याही दिसत नव्हत्या. पण माझ्या मनात मात्र एक प्रश्न कायम राहिला. मी खरंच वाचलो का? की अजूनही कुठेतरी त्या शापाच्या छायेत अडकलेलो आहे? काही दिवसांनी मी परत शहरात आलो. एका रात्री अभ्यास करत बसलो होतो. टेबलवरचा मोबाईल अचानक स्वतःहून चालू झाला. स्क्रीन पूर्णपणे काळी झाली आणि त्यावर दिसलं, माझ्याशी खेळशील का? माझ्या हातातून पेन खाली पडला. हृदय थरथरू लागलं. झाड तर नष्ट झालं. मग हा कोण? आता पुढे नेमकं काय होतंय? गणेश कोणत्या नवीन संकटात फसतो का? ते आत्मे त्याचा पिछा सोडतात की अजूनही एखाद्या मोठ्या संकटात तो अडकणार होता? याचा उलगडा पुढील भागात होणार आहे. जर तुम्हाला हा भाग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.